नमस्कार, मी अजय पिसे आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल बेसिक CNC मध्ये। तर ह्या लेक्चरमध्ये आपण पाहूया G83 ड्रिलिंग सायकल कशी आपण यूज करतो हास कंट्रोलसाठी। हे सर्व जे प्रोग्राम पाहतो आपण ते सर्व हास कंट्रोलसाठी पाहतो। याच्यानंतर आपण G83 मध्ये काही टाइप्स येतात ते पण आपण टाइप्स पाहून घेऊ सायकल्स। तर स्टार्ट करूया आजचं लेक्चर। तर हे जे आपल्याला डायग्राम दिलेले आहे हे डायग्राम आपण पाहू शकतो की मला एक ब्लॉक दिलेला आहे 100 चा। त्याच्यानंतर मला 4 ड्रिल करायचे आहे, त्याचा डायमीटर दिलेला आहे 10 mm चे। त्याच्यानंतर याच्यानंतर डिस्टन्स दिलेले आहे, जे मला होल करायचे आहे ते डिस्टन्स दिलेले आहे ओरिजिन पासून। इथे जे थिकनेस आहे माझी जे थिकनेस आहे वर्कपीसची ते आहे 20। जे ड्रिल करायचे आहे मला होल ते काय करायचे आहे, मला थ्रू करायचे आहे, मतलब पुरी ड्रिलिंग मला करायचे आहे माझा जो वर्कपीस राहणार आहे त्याच्यात थ्रू करायचं आहे। ते हे झालं माझ्या जे काही मला डायग्राम दिले तिथून मी डायग्राम रीड केलेलं आहे। मतलब आता काय करणार आहे मी, जितकं मला होलचा डायमीटर दिलेला आहे तितकेच मला ड्रिल यूज करायला लागेल। मतलब मला टूल भेटून गेलेला आहे। त्याच्यानंतर रॉ मटेरियल तर आपण सिलेक्ट केलेला आहे, तोच रॉ मटेरियल आपल्याला यूज करायला लागेल। तर त्याच्यासाठी आपल्याला प्रोग्राम करायला लागेल। तर प्रोग्रामच्या पहिले आपण पाहून घेऊया G83 सायकल म्हणजे काय होते। G83 सायकल याला म्हणतो आपण नॉर्मल पेक ड्रिलिंग सायकल, ठीक आहे। याला कॅनन सायकल पण म्हणतात। कॅनन सायकल मतलब काय होते, एकाच जागी एकाच पॉइंट आपण नंबर ऑफ ऑपरेशन परफॉर्म करतो, मतलब रिपीटेशन जिथं होत राहते त्याला आपण कॅनन सायकल्स म्हणतात। जसे G83 असेल, टॅपिंग सायकल असेल, रिमिंग, बोरिंग, हे सर्व आपले कॅनन सायकल्स मध्ये येतात। आता आपल्याला ड्रिलिंग सायकल आपल्याला यूज करायची आहे। तर ड्रिलिंग मध्ये काय दिलेलं आहे, नॉर्मल पेक ड्रिलिंग सायकल। पेक ड्रिलिंग सायकल मतलब जसं उडन पिकर कसा करते, मटेरियल रिमूव्ह करते वापस आपल्या जागेवर येते, तशा प्रकारे काय करणार आहोत तर मटेरियल रिमूव्ह करणार आहोत। कारण मटेरियल काय असणार आहे, माझ्याला हार्ड मटेरियल असणार आहे, तो एका वेळेस पुरा कट नाही तर काय करेल, तो थोडा मटेरियल कट करेल वापस आपल्या पॉइंट वर येणार, वापस कट करेल वापस आपल्या जागेवर किंवा पॉइंट वर येणार। तशा प्रकारे मला करायचे कटिंग करायचे। जसं उडन जो पिकर पक्षी एक आहे तो जसे आपल्या कटिंग करते उडची, तशा प्रकारे आपल्याला कटिंग करायचे, म्हणून त्याचं नाव दिलेलं आहे नॉर्मल पेक ड्रिलिंग सायकल। तर आता आपण चालू करू। तर सगळ्यात पहिले आपण याला जो काही राहते तो सर्व कंबाईन प्रोग्रामच्या टाइप मध्ये येते, त्याच्यामध्ये माझे सब प्रोग्राम आणि मेन प्रोग्राम आपण एकत्र करतो। मतलब माझे जे कटिंग पॅरामीटर असतील किंवा माझे जे कोऑर्डिनेट असतील ते सर्व माझ्या एकाच प्रोग्राम मध्ये येणार आहे। सगळ्यात पहिले आपण एक नाव देऊन देतो। आता हे सर्व आपण हास कंट्रोल साठी यूज करतो, मतलब 5 डिजिटचा। त्यानंतर टूल, जो टूल आपण यूज करू त्याचा नंबर, त्याच्यानंतर स्पिंडलची स्पीड, जे स्पिंडलची स्पीड तुम्ही फाइंड करणार आहे ते स्पिंडलची स्पीड तुम्ही इथं मेन्शन करून द्या। त्याच्यानंतर स्पिंडलला क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये ऑन, मग G00, G54, G90, X0, Y0 काय केलं मी, सगळं पहिलं त्याला सेंटरला कॉल करतो, किंवा तुम्ही ज्या पॉइंटला फर्स्ट पॉइंट देता तिथं कटिंग करायची आहे तुम्ही तिथं पण त्याला कॉल करू शकता। त्याच्यानंतर नेक्स्ट राहते आपला G00, G43, H01, Z50, मतलब काय केलं मी त्याला 50 mm वरती ठेवलं, याला आपण इनिशियल पॉइंट पण म्हणू शकतो। त्यानंतर G01, Z1, फीड M08 कोलंटला ऑन, 1 mm वरती पासून आपण काय करणार कटिंग स्टार्ट करणार। त्यानंतर येतो तो मॅक्सिमम जे सायकल आपण यूज करतो ते सायकल। आता आपण सायकल यूज करतो G83, याच्यात 9 पॅरामीटर्स येतात। पहिला येते G83, दुसरा G90 आहे, त्यानंतर येते Z, टोटल डेप्थ तुमची किती आहे। आता टोटल डेप्थ जे राहणार ते माझी आपण पाहूया। त्यानंतर राहते Q, डेप्थ ऑफ कट, R, रिट्रॅक्शन, L मतलब होते आपल्याला इथं की अगर मला जो माझ्यावाला सेंटर आहे मतलब वर्क कोऑर्डिनेट सिस्टीम जिथे सेव्ह केलेलं आहे तिथं अगर मला होल पाहिजे असेल तर मला L1 यूज करायला लागते, अगर तिथं होल नाही पाहिजे असेल तर मला L0। तर आता माझा जो सेंटर आहे जिथं मी वर्क कोऑर्डिनेट सेव्ह केलेला आहे यात मला 0 ने मला ओरिजिन जिथं सेव्ह केलेलं आहे तिथं मला करायचं आता ड्रिलिंग नाही करायची आहे, म्हणून मला यूज करायला लागेल L0 यूज करायला लागेल। तर इथे L0 ती झाले पॅरामीटर 6, लास्टला राहणार फीड। आता हे सर्व जे मोमेंट होणार आहे याला काही ना काही स्पीड लागेल, ते स्पीड। त्याच्यानंतर Z का सांगितलं तर मला टोटल डेप्थ हा मला याचे 20 mm पर्यंत ड्रिलिंग करायची। पण एक कंडिशन, जेव्हा आपण मी ड्रिलिंग करतो का होते ड्रिल बीट माझी असे टॅपर पोर्शन मध्ये येते ड्रिल बीट, तर का होणार हा टॅपर याला काही ना काही डिस्टन्स असणार आहे। मतलब जेव्हा मी त्याला
Z0 करेल, त्याकडे मी ह्या पॉइंटला टच करून सर मी इथं Z0 करेल. पण ज्यावेळेस याला मी 20 mm थ्रू जाऊ देणार तर त्यावेळेस काय करेल तो, जेव्हा तो 20 mm थ्रू जाईल त्यावेळेस काय करेल तिथं काही ना काही माझ्या मटेरियल रिमेनिंग ठेवणार. टॅपर पोर्शन असल्यामुळे इथं काही ना काही माझ्या मटेरियल काय राहणार, रिमेनिंग राहील. तर तो मटेरियल पण मला काय करायचं आहे, कट करायचं आहे. त्या मटेरियलला कट करायचं मी काय करेल, जितकं माझ्या टॅपरचा हाईट राहते तितकंच मी थोडं एक्स्ट्रा डिस्टन्स मध्ये त्याला जाऊ देतो. मतलब अगर हा 3 असेल तर मी काय करेल, जितकं माझ्या 20चा डायमीटर डिस्टन्स आहे त्याच्यापेक्षा 3 mm 1 mm एक्स्ट्रा मी त्याला जाऊ देणार. तर आता तो माझा काय होऊन जाणार, डिस्टन्स 24. ठीक आहे. तर काय करायचं, टेपर जितकं राहील तितकं त्याच्यापेक्षा 1 mm त्याला ऍड करायचं. तेवढं तुम्ही त्याला डेप्थ मध्ये जाऊ द्यायचं. जेव्हा तुम्हाला थ्रू ड्रिलिंग करायची असेल, मतलब थ्रू आउट वर्कपीसचं ड्रिलिंग करायची असेल तेव्हा थोडा एक्स्ट्रा जाऊ देतो. काहून, कारण हा जो मटेरियल माझा रिमेनिंग राहणारा टॅपर पोर्शन असल्यामुळे त्याला पण मला कट करायचा आहे. Z झाला माझा 2.4, Q झाला माझी डेप्थ ऑफ कट, कारण आता डेप्थ ऑफ कट काही ना काही लागणार आहे. R मतलब होते माझ्या रिट्रॅक्शन. तर रिट्रॅक्शन कसा यूज होते हे पाहू आपण. अगर मला हा मटेरियल कट करायचा आहे, सगळ्यात पहिले काय करणार, मशीन मटेरियल कट करेल. त्याच्यानंतर सरफेस पासून, ह्या सरफेस पासून एक आपला एक रेफरन्स प्लेन बनवते. तो काय करेल, तिथपर्यंत वापस रिट्रॅक्ट करेल, वापस तिथून येणार, ह्या पॉइंटला डेप्थ ऑफ कट घेईल, वापस रिट्रॅक्शन. मतलब थोडा मटेरियल कट केलं की वापस तो रिट्रॅक्शन करते का रेफरन्स प्लेन पर्यंत. तो याच्यासाठी करते की जो मटेरियल मी कट केलेलं आहे त्या मटेरियलला निघण्यासाठी काही स्पेस पाहिजे मला. अगर तो मटेरियल तिथेच अडकून राहिला तर काय होणार, माझे जे फ्लुइड्स आहेत ड्रिलिंगचे ते खराब होऊ शकते, किंवा माझा जो सर्क्युलर मतलब जो ड्रिल करायचा मला सर्क्युलर याच्यामध्ये त्याच्यावर रफनेस पण येऊ शकते, मला सर्क्युलर परफेक्ट भेटेल नाही. म्हणून काय करतो आपण, त्या मटेरियलला बाहेर काढण्यासाठी त्याला आपण रिट्रॅक्शन देतो, जेणेकरून जो काही माझ्या मटेरियल कट झालेला आहे तो वापस जेव्हा येणार रिट्रॅक्शन करच्या वेळेस तो त्याला बाहेर काढून घेईल. कुलंटचे असल्यामुळे काय होतं, आपण कुलंटचे यूज करतो, त्याच्यानंतर तो त्याला बाहेर फेकून देणार. म्हणून आपल्याला इथं रिट्रॅक्शन यूज करावं लागतं. त्याच्यानंतर एक पॉइंट होता G98. G98 काय होते आपल्याला, रिटर्न टू इनिशियल पॉइंट. मतलब काय होणार, जेव्हा पण माझ्या पुरा ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म झाला तो काय करेल, जो माझा इनिशियल पॉइंट आहे, जिथं मी नाही इनिशियल पॉइंट ठेवलेला 1 mm कटिंग पासून स्टार्ट केलेला तिथपर्यंत तो वापस जाईल. आता माझ्या रेफरन्स प्लेन मध्ये इनिशियल पॉइंट एकच असल्यामुळे काय होणार, तो फर्स्ट पॉइंट वरच जाणार. G99 मतलब होते माझा रिटर्न टू रेफरन्स प्लेन. तर आपण G98 यूज करू शकतो किंवा G99, पण आता माझा जो रेफरन्स प्लेन आहे तो पण 1 mm वर आहे, इनिशियल पॉइंट पण 1 mm वरच आहे. मतलब तुम्ही कोणतं पण यूज केला तरी तो 1 mm वरपर्यंत जाणार. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंटला जिथे ड्रिलिंग करेल तिथपर्यंत जाईल. तर हे होणार आपले ड्रिलिंग सायकलची पॅरामीटर लाईन, ज्याच्यामध्ये 9 पॅरामीटर्स येतात. आता ड्रिलिंगचे मी तर ऑपरेशन सांगून दिलं, मशीनला काही मला ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करायचं. त्याच्यानंतर याला मला कोऑर्डिनेट, कुठं कुठं मला ड्रिलिंग करायची आहे याचे मला कोऑर्डिनेट पण मशीनला मेन्शन करायला लागते. तर मी कोऑर्डिनेट आता याला फर्स्ट पॉइंट देतो, मतलब फर्स्ट ड्रिलिंग तर करेल, सेकंड, हा थर्ड, याला फोर्थ पकडून. तर अशी 4 प्रकार माझी काय होणार आहे, ड्रिलिंग होणार आहे 4 होलमध्ये. तर माझा जो फर्स्ट कोऑर्डिनेट आहे याची एक्स ची व्हॅल्यू, वाय ची व्हॅल्यू मला मशीनला सांगायला लागते. एक्स मध्ये किती आहे 25, वाय मध्ये 25. हा जो सेंटर आहे त्याचा वाला x25 y25 हे व्हॅल्यू फक्त मला मेन्शन करायला लागते. तर जी कोड जे राहतात ना आपलं G01 G02 हे काही नाही मेन्शन करायला लागत, मला फक्त कोऑर्डिनेट मेन्शन करायला लागते. मशीन काय करणार, ह्या कोऑर्डिनेट वर जाणार, जे ड्रिलिंग ऑपरेशन आहे तो ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करेल. ते सांगितलं होतं. कॅनन सायकल मतलब काय होते, एकच सायकल नंबर ऑफ याच्या जागी आपण परफॉर्म करतो त्याला आपण कॅनन सायकल म्हणतो. मतलब रिपीट ऑपरेशन होत आहे. आता इथं रिपीट करेल ते ऑपरेशन. त्यानंतर सेकंड जो माझा ड्रिल आहे याचा किती आहे, x-25 y25 वर जाऊन ड्रिल करेल. त्याच्यानंतर नेक्स्ट x25 y-25. त्यानंतर काय होतं x25 y-25. तर अशा 4 जे माझे होल्स आहेत कोऑर्डिनेट तिथे जाऊन सगळे ड्रिल करेल. मला मशीन काय करणार, सगळ्यात पहिले एका होलवर ड्रिल करेल. त्यानंतर इनिशियल पॉइंट रिटर्न कुठं 1 mm वरती जाणार, मग वापस इथे ड्रिल झाल्यानंतर सेकंड पॉइंटला येणार, तिथे ड्रिल करेल, वापस थर्ड पॉइंटला झाल्यानंतर फोर्थ पॉइंटला. तर फोर्थ पॉइंट ड्रिल झाल्यानंतर आपण काय करणार, जो आपला कूलंट आहे ते बंद करायला लागते. आपल्याला टूलला आपल्याला सेफ्टी पोझिशनला न्यायला लागते. जे आपली लोअर बॉडी राहते मॅक्झिमम ते आपल्याला यूज करायला लागेल. तर लोअर बॉडी ह्या साईडला लिहून घेतो. इथे लिहायला लागेल आपल्याला G00
त्याच्या पहिले आपल्याला लागते जे कॅनन सायकल G83 सायकल आपण रिपीट सायकल यूज केलेली आहे त्याला कॅन्सल करावं लागतं. त्याला कॅन्सल करण्यासाठी आपण यूज करतो G80 कॅनन सायकल कॅन्सल. तर इथं आपल्याला सोबत घ्यायला लागते G80 त्याच्यानंतर 100 mm त्याला वरती नेलं वापस M05 M09 M30 मतलब माझा प्रोग्राम काय केला एंड केलं. तर अशा प्रकारे आपण ड्रिलिंग सायकल यूज करतो. त्याचे जे पॅरामीटर्स आहेत त्याचे मीनिंग इथं लिहून दिलेलं आहे. ठीक आहे. जसं L1 L0 मतलब नो होल ऍट वर्क कोऑर्डिनेट सिस्टीम. हा WCL मतलब होते वर्क कोऑर्डिनेट सिस्टीम जिथं आपण आपलं वर्कपीसचं ओरिजिन सेव्ह करून ठेवलेलं आहे. तर हे झाली माझी ड्रिलिंग सायकल. याच्यानंतर पाहूया आपण ड्रिलिंग सायकल मध्ये काही टाइप्स आहेत. टाइप्स मतलब टाइप्स ना म्हणता येणार त्याला मतलब जे मला हे कोऑर्डिनेट काढायचे आहेत त्या कोऑर्डिनेट काढण्यासाठी काय आहे एक जी कोड्स जी आपण यूज केले आहेत ते जी कोड्स आपण पाहूया. तर पाहूया आपण एक आता G70 सायकल ड्रिलिंग सायकल मध्ये एक टाइप आहे बोल्ट होल सायकल म्हणून. अगर मला ड्रिलिंग मध्ये यायला लागेल असे एक सर्क्युलर मला पीस दिले पीस सर्कल दिलेलं आहे त्याच्यावर मला कसं ड्रिलिंग करायचं असेल सर्कलवर मला असं ड्रिलिंग करायचं आहे. जसं आपण बघितलं असेल डिस्क ब्रेक बघितलं असेल गाडीत की त्याच्या पास सर्कल्स राहतात होल्स राहतात मतलब एका सर्क्युलर याच्यामध्ये मला होल्स बनवायचे असतील अशा प्रकारे. ठीक आहे. त्याच्यामध्ये लागलेलं डायमेन्शन काही दिलेलं नाही फक्त दिलेलं आहे हा एक पीस सर्कल हा जो सर्कल आहे त्याची रेडियस दिली असेल किंवा डायमीटर दिला असेल सेम. त्याच्यानंतर मला एक होल त्या होलच्या मला फक्त अँगल दिलेला आहे हा फर्स्ट होलचा. त्याच्यानंतर त्याला सांगितलं की हे सर्व एका इक्वल डिस्टन्सवर आहेत मतलब फर्स्ट होल टू सेकंड सेकंड टू थर्ड हे सर्व इक्वल डिस्टन्सवर आहेत. ते डिस्टन्स मतलब टोटल होल दिलेले माझ्यावाले 8 होल मला ड्रिल करायचे. सेम काय करायचे थ्रू मला जे आहे ते सर्व थ्रू करायचं आहे. माझे जो थिकनेस आहे पुरा थ्रू करायचं आहे. मतलब काय मला हा ऑपरेशन आहे जो ड्रिलिंगच करायचा आहे फक्त काय दिलेलं आहे जे माझे कोऑर्डिनेट्स आहेत ड्रिल जिथं मला करायचे आहेत ते मला मेन्शन नाही केलेले. त्याच्याबद्दल मला अँगल दिलेला फर्स्ट होलचं रेडियस दिलेली आहे नंबर ऑफ होल्स किती करायचे मला ते दिलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला जे मला कोऑर्डिनेट काढायचे आहे त्या कोऑर्डिनेट काढण्यासाठी आपल्याला एक डायरेक्ट सायकल दिलेली आहे G70 त्याला म्हणतो आपण बोल्ट होल सर्कल. बोल्ट होल सर्कल मतलब मला या सर्कल मध्ये अगर होल्स करायचे असतील तर मी हे सायकल यूज करतो. तर ह्या सायकल यूज करण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला सेम जसं टूल लिहिलं होतं आपण मग ड्रिलिंग सायकलला पाहिलेलं आहे आपण ते सर्व येणार ड्रिलिंग सायकल पर्यंत. ड्रिलिंग जे सायकल असेल तिथपर्यंत माझा पूर्ण जो कन्सेप्ट आहे आपला ड्रिलिंगचा ते तितकंच येणार. त्याच्यानंतर आपल्याला फक्त एक ऍडिशनल करावं लागते की मला जे सायकल यूज करतो आता नेक्स्ट मला कोऑर्डिनेट लिहायचे होते तर कोऑर्डिनेटच्या बदली आपण काय करतो जे सायकल आहे बोल्ट होल सायकल ते मला आता इथं मेन्शन करावं लागते. तर पहिला त्याच्यामध्ये पॅरामीटर्स आहे G70. त्याच्यानंतर मला इथं लिहायला लागते आय मतलब माझा जो रेडियस ऑफ पीस सर्कल आहे 25 दिलेला आहे मला तो मला मेन्शन करावा लागेल I25. त्यानंतर जे होते माझ्या फर्स्ट होलचा अँगल फर्स्ट अँगल ऑफ फर्स्ट होल फ्रॉम 3 o'clock. 3 o'clock मतलब जसं आपण बघितलं ना घडीमध्ये 3 वाजले असेल तशा प्रकारे आता आपण ह्या पासून आपण मेजर करतो की माझा फर्स्ट जो होल मला आहे त्याच्या मला अँगल किती दिलेला आहे. तो अँगल मी इथं मेन्शन करतो 45. त्याच्यानंतर इथं नेक्स्ट दिलेला आहे लूप म्हणतो इथं G70 मध्ये जो L आहे तो होते आपले नंबर ऑफ होल्स की मला किती नंबर ऑफ होल्स इथं बनवायचे आहे. तर मला नंबर ऑफ होल्स किती करायचे आहे 8. तर L मध्ये मला मेन्शन करायला लागते 8. त्याच्यानंतर मला यूज करायला लागते फीड. माझे जे काही मुवमेंट्स होणार आहेत त्याला मला फीड लागणार म्हणून त्याला F मी मेन्शन केले. तर हे 5 पॅरामीटर्स माझ्या G70 सायकल मध्ये यूज करतो त्याला म्हणतो मी बोल्ट होल सर्कल. ठीक आहे. हे सायकल मी पुट केली मशीन येणार सगळ्यात पहिले माझा जो फर्स्ट पॉइंट आहे इथे ड्रिल करेल त्यानंतर तो काय करेल 360 चा जो माझ्यावाला सर्कल आहे त्याला डिवाइड बाय 8 करेल. डिवाइड बाय 8 केलं त्याला अँगल भेटून जाणार मतलब 45 चा. तो सगळ्यात पहिले 45 वर मग वापस ह्या पॉइंट पासून इथं 45 ह्या पॉइंट पासून 45 थर्ड 40 असा 45 वर ड्रिल करेल. माझे जे 8 होल आहेत ते मला भेटून जाणार. त्याच्यानंतर वापस G00 G80 ठीक आहे Z मध्ये 100 M05 M09 M30. अशा प्रकारे सेम माझ्या G70 सायकल मी यूज करतो. ठीक आहे. याला म्हणतो आपण बोल्ट होल सायकल. हे एक प्रकारचा ड्रिलिंग मधला टाइप आहे.
ठीक आहे. फक्त हे कोऑर्डिनेट काढण्यासाठी आपण यूज करतो. G17 आपण फक्त कोऑर्डिनेट डिफाइन करत आहोत की मला कुठं कुठं ड्रिलिंग करायचं आहे, जे आपण कोऑर्डिनेट डिफाइन केलेले आहे. आता हे 45 आहे म्हणून अगर इथं एक्स्ट्रा राहिलं असतं, मतलब माझ्या फर्स्ट रोल 60 वर राहिलं असतं, त्वरित यायला असतं, पहिला 60 वर केलं असतं, त्याच्यानंतर फर्स्ट रोल पासून 45 चा घेतलं असतं अँगल, मग सेकंड पासून 45 तर 45 काउंट केलं असतं. मी आता 45 दिलेले म्हणून तो 45 पासूनच करेल. हा झाला एक टाइप. याच्यानंतर अजून एक टाइप येते G71, त्याच्यानंतर अजून एक आहे G72. असे 3 त्याच्यामध्ये टाइप्स आहेत. तर मॅक्झिमम हा बोल्ट होल सायकल आपण यूज करतो. 2 सायकल ऍडिशनल आहेत, ते अगर तुम्हाला वाटेल तर आपण त्याच्यासाठी एक एक्स्ट्रा क्लास घेऊया. तरी घरी राहा, सुरक्षित राहा, मास्कचा वापर करा, जे काय गव्हर्नमेंटचे रूल असेल ते पाळा ना, सुरक्षित